आता मी रोड बांधला, आज जमिनीची किंमत आहे 50 लाख रुपये, 25 लाख रुपये. रोड बांधला की 2 कोटी 3 कोटी रुपये एकरला. सगळे मोठे लोकांना जमिनी खरेदी करणार, मला अलाइनमेंट होता. पण त्यांनी करण्याच्या आधी जर गोव्याने एखादी डेव्हलपमेंट अथॉरिटी काढली आणि रोडच्या आजूबाजूला जर एक जमीन अक्वायर केली आणि येणाऱ्या काळात 3 पटीने टुरिस्ट वाढणार, हॉटेल, रेस्टॉरंट्स, क्लस्टर्स, जे जे काही करता येईल ते करायचा जर प्रयत्न केला तर तुम्हालाही पैसा मिळेल आणि गोव्यामध्ये कंजेशन पण राहणार नाही, प्रदूषण पण राहणार नाही. आणि या डेव्हलपमेंटमध्ये जी स्किल्ड मॅन पॉवर लागणार आहे ती आपल्याला तयार करण्याकरता एज्युकेशन इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून या सगळ्यांना लागणारी मॅन पॉवर तयार करून इथे गोव्यातल्याच तरुण माणसाला रोजगार मिळाला पाहिजे. 80% लोक प्रत्येक प्रकल्पात स्थानिक भूमिपुत्र असले पाहिजे. आणि आपण जर या सगळ्यांना रोजगार दिला तर त्यांचे आशीर्वाद तुमच्या मागे नक्की राहतील. Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.